वर्षभर ते आज तुमका आम्ही दाखयतलो। काय बहिणी, आज कसली तयारी चालू आहे? किती मैत्रिणी पावाभाजीचा व्हिडिओ पडल्यापासून विचारतात, रेसिपी बघितल्यापासून की आमका फ्रोझन मटर दाखवा, मटर कसे स्टोर करायचे दाखवा दाखवा दाखवा। म्हणजे मटर सीझन संपूच्या आधी बाय दाखवूया। बरोबर, आजकाल मटरचा सीझन चालू आहे आणि किती रुपये किलो? 30 रुपये किलो। आता 30 रुपये किलो गावतात, पहिले महाग होते, इले तेव्हा महाग होते 30 50 रुपये रुपये. हा 30 रुपये किलो होत ना, तर पटकन बाजारात जावा व्हिडिओ बघितल्यावर आणि स्टोर करून ठेवा। असं माहितीये, मी बाजारात गेले, माझी गफलत झाली, 20 रुपये अर्धा किलो सांगायला लागलो। हा. मी म्हटलं अरे 20 रुपये अर्धा किलो सांगता, मग किलो किती? बोलतो 30 रुपये। मी म्हटलं पहिलो किती नाही बोला, लबाड खायचो। नंतर म्हणायला लागलो 30 रुपये किलो। मग बरोबर, त्याचं पण धंदो हो गयो ना म्हणून। पण थोडे पैसे जास्त गेले ना, पण मटर चांगल्यातलो आणायचो, नाही तर कायो देतात हा। होय, होय, म्हणजे ते असा नाही कुसलेले हा मध्ये मध्ये कुसलेले असे फ्रेश घेऊन येवा। आता तो व्हिडिओ जवळून दाखवता सरोज। हा, तर आज आमची परत किचन मध्ये वहिनीची तयारी झालेली आहे वर्षभरासाठी मटर कसे स्टोर करून ठेवचे। आणि गेल्या वर्षीचो पण माझ्याकडे स्टोर केलेलो हा, तो पण मी डब्बो तुमका बरोबर, साधी सोपी पद्धत हा. कोणा काही एक करूची गरज नाही। असता ती तुमका आता ती माहिती असत ना, ती उकडून घ्यायची, साखर टाकायची, मग ते सुकवायचे। माझी तशी नाही, मी आपल्या असे सोलतय, फक्त सोलते वेळी एक काळजी घेतय ती बघूया। तर 2 पैसे जास्त गेले तरी हरकत नाही, पण असं बघा उभो लांबडो सुको सणसणीत जो असता ना बघा, याच्या भुतूर मग जरा पण एक पण असं मटर तुमका चिघळलेलो किंवा असं पेचलेलो असं गावत नाही। आणि निवडते वेळी आपण आता सांगताय मी तुमका, नाही तर असे बघा असे गावतात, असे असतात ते हा, ते मिक्स, स्वस्त गावतात. जास्तीचे हेच असतात। ते घेऊसारखे नाही। मटर सोलते वेळी आमच्या रेसिपीत उखाण्याशिवाय म्हणतात ना, सांगता नाही किंवा सुरुवात नाही। बरोबर, आता सोलता सुरुवातच मी करते मटर सोलता सोलता। उखाणं म्हणजे काय? सरोजच्या गालावर पडता कळी, सरोजच्या गालावर पडता कळी, आणि शांताराम नावाचं नाव घेतोय मटर सोलते वेळी। नाही ते खूप झाला अगदी, सुचला की नाही? मस्त आणि खरंच माझ्या गालावर खळी पडता, म्हणूनच बोललोय सरोजच्या गालावर पडता कळी आणि शांताराम नावाचं नाव घेतोय मटर सोलते वेळी। या बोलला वहिनी उखाणं आठवा, तर आठवलो। अरे तुमका सुद्धा उखाणं कसलं आठवत असत ना, मटर वरून, मटर सोलते वेळी, मटरची भाजी करते वेळी, तर नक्की कमेंट मध्ये सांगा, मस्त मजा येते। आता 2 भांडी घेतलंय, तर 2 कित्या ह्याच्यात मी चांगलं मटर सोलते वेळेस वेगळं करतलंय, वेळ वाचवता, आणि बारके बारके गावले किती ह्याच्यात टाकतलंय। आता हे असे एका बाजून असं खाली वडायचो, तीच बाजू दुसऱ्या बाजून ह्या साईडला खाली वडायचो। काय मटर सोलूक वेळ लागता, माझी पोरगी सोलतात, इली होत, आता लागतील बघा सोलूक। आता हे सगळे दाणे बरे आहेत ते टाकायचे ह्याच्यात। ह्या सालांची ना माझी सासू भाजी करायची। आता तिका मी सांगतले, तयार करतले की बाबा तयार हो, आणि एकदा ही दाखव कशी बाई सोलायची, अशी कशी। आणि हे वरचा पातळ पापुद्रा काढायची ह्या असा, आणि हे कापून घ्यायची, आणि मग हे चिरून याची लाल मसूरची डाळ घालून भाजी करायची, मस्त भाजी कांद्या टॅमॅटोवर। तिका मी करतले तयार ह्या वेळेत। ह्या इथून असा ओढायचा, ह्या इथून असा ओढायचा, झाला मटर काय सोलू। हे बघा असे बघायचे, चांगले भरीवत टाकायचे ह्याच्यात। आता पोकळ असतील ना गावले तर हे बघा असे, ह्यो पोकळ असतलो, ह्याच्यात एकदम बारीक दाणे। हे बघा, हे काय करायचे, काढायचे आणि ह्या बाउलमध्ये, आणि हे दुसऱ्या दिवशी उपमो करून खायचे, आणि हे टिकूक ठेवायचे पण नाही। आता असे मी हे पटकन मी आणि सरोज सोलून घेतो पटापट। किती मन लावून सोलतात हो, पटापट हो होयत ना, एकदम मन गुंतून सोलतात पटापट। काय एवढे सुद्धा मन लावूचा नाही, मन न लावताय म्हणजे काय, आता सोलते वेळी नुसती बडबड पण करू होई ना, आता याच्यात काही परीक्षा काही मन लावून करू होय। असे हे मध्ये मध्ये असतात ना दाणे, ते हा. बघून घेऊ, बरोबर का नाही? हा, असे चांगले क्वालिटीचे हाय क्लास दाणेच आपण स्टोर करून ठेवूया। आता ह्याच्यात पिकलेले पण गावतात, ते पण आपण स्टोर नाही करायचे। पिकलेले म्हणजे पिवळे होतात, ते जरा गावलं तर दाखवतोय मी। हे बघा, हे छोटे छोटे आपण उपमा नाही तर भाजी उद्याची करून हा खाऊया। पनीर मटरची भाजी दाखवतात, बघूया आता, आधी सोलून होऊ दे मग विचार करूया। ज्याच्यातून मी 3 किलो मटर आणले, 30 पिशवी मी घेतलंय साला टाकूक, म्हणजे काय, साला परत जमिनीवर टाका भरा, त्यापेक्षा डायरेक्ट त्या पिशवीत टाकली की झाला।
3 किलो मटर जर तुम्ही आणलास तर त्याचे पूर्ण 2.5 किलो मटर आपल्या वाटाने गावतात आणि बाकी साला जातात अर्धा किलो, म्हणजे 2.5 किलो वाटाणं तुमका गावता. या परातीत घेतलेलं हे बघा सगळे संपले. हे बारके बारके काढलं, एवढे काय उपम्यात घालत नाही, मग ह्याची लगेच उद्या भाजी करायची. आणि हे आपले स्टोर करूचे. आणि ही साला मी 3 किलो आणलेले, त्यातले आता मी एवढे तुमका 1 किलो असे करून ठेवलंय, बाकीचे मी स्टोर करून ठेवले बसल्या वेळात फावल्या वेळात. मटर तुम्ही किती प्रकारे स्टोर करू शकता? मी 3 प्रकारे करतोय. ऍक्च्युली 2च प्रकारे, पण त्याच्याकडे जर अशी पिशवी नसत तर 3 प्रकारे. 1, 2, 3 तीन. 3 प्रकारे तुम्ही मटर कसे स्टोर करू शकता वर्षभर ते आज तुमका आम्ही दाखयतलो झटपट. आणि तुमका कोणती पद्धत आवडली या कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आणि नवीन अशी पद्धत कोणती वाटली ती सुद्धा सांगा. आणि तुमच्याकडे अजून कोणती पद्धत असतात ती सुद्धा आम्ही पुढच्या वेळेत मग वापरतलो आणि तुमचं नाव घेतलो. आमची ती पद्धत नाही, आमका माहित असलेली 3 पद्धत आता आम्ही तुमका दाखवतो. चला करूया सुरुवात. हा, आता मी सहसा ठेवते असे वाटाणे ह्या डब्यामध्ये असे भरून. मी काय पिशवी वापरत नाही. अगदीच तुमच्या फ्रीज लहान असतात आणि फ्रीजर मध्ये जागा कमी असतात तर तुम्ही असे, मी आता असे 3 डबे घेतोय आणि 3 डबे एकावर एक असे चपटे घेतले. तर बघा आता 1 किलो वाटाणे घेतलेले मी, त्यातले एवढेसे हे फक्त स्टोअर करते वेळी तुम्ही निवडून घ्यायचे. ह्याच्यात पिकलेलो पिवळं वाटाणं असतात तो नाही स्टोअर करायचे, असे बारीक नाही स्टोअर करायचे. त्याच्या आधी मी तुमका सांगितलं की आणते वेळी चांगले वाटाणे आणा जे तुमका साठवण करूचे म्हणजे स्टोअर करूचे. ह्याचा लावायचा असा झाकण पूर्ण. आणि जेव्हा जेव्हा आपल्या खायत तेव्हा तेव्हा हे काढून घ्यायचे. आता हे जातलो फ्रीजर मध्ये. आता ह्याचा झीप खोललोय मी आणि हे वाटाणे आता ही पिशवी कशी खालून अशी उभी राहता ना गो, ती अशी उभी ठेवायची. ही बघा जराशे वाटाणे घातले ना की उभी ठेवायची, एका हातीन अशी धरायची आणि हे सगळे असे ओतायचे. हे झाले. आता एवढे वाटाणे रवले. आता हे काय करायचे, असे आडवे करायचे आणि ह्याच्यातली हवा ना ती सगळी घालून द्यायची. असं असं करायचा, परत उघडायची, हवा सगळी घालवायची आणि नंतर ह्या एकदम झिप करायचा. आता ही पिशवीतली पूर्ण हवा काढून घेतलाय मी. बघा वरती जरा पण हवा नाही, आडवी करून पूर्ण हवा बाहेर करायची. मग ह्या झिप असा लॉक करायचा एकदम, परत उघडून बघायचा झाला की नाही. हा बघा चांगला लॉक झाला. आणि हे पिशवी असे आडवे आपल्या फ्रीजर मध्ये एकावर एक अशी एक उलटी एक सुलटी असे करून 5-6 किलो वाटाणे मी स्टोअर करते. मी तर 5-6 किलो करतोयच, माका वर्षभर जातं. आता ही तिसरी पद्धत. आता ही आपली साधी भाजीची पिशवी. ही पिशवीत पण असे आपले ओतले, ह्याच्यातली पण हवा सगळी अशी काढून घेतली. ही बघा अशी वाटाण्याला अशी दाब द्यायचं, सगळी हवा गेली की याचा तोंड. ह्याच्यात तुमचे आता आणलास 3 किलो वाटाणे तर ह्या पिशवीमध्ये 2 किलो तरी वाटाणे राहतले सोललेले. पूर्ण अशी ही बांधून घ्यायची आणि हो लावायचं वरती रबर. पूर्ण भरली असती ना तर रबराची गरज आहे, नाही तर अशी छोटी असत तर गाठ मारली तरी चालतं. हे बघा हे वाटाणं पण असं ठेवलास तुम्ही एकावर एक पिशवे तरी तुमचं वाटाणं चांगलं राहतं. ह्यो आता माझं गेल्या वर्षीचा डबो हा. आता ह्यो मी ठेवून देतोय. आता ह्यो माझं उरलो किती माहितीये, 2 किलो उरलो. आता एवढं उरत नाही माझं, पण आम्ही गावी गेलेलो ना सासऱ्यांच्या कार्यात तेव्हा असा रवला आणि ते आमचे वाटाणे असे हे 2 किलो जास्तीचे रवले. नाही तर माझे वर्षभर 1 किलो अर्धा किलो असे उरतात. मी रोजच्या रोज पावभाजीत काढून घालतोय. वर्षाच्या 12 महिने आम्ही पावभाजी करतो. कधी मटरची उसळ खावशी वाटली, पनीर मटर तर करतोय, पण असे स्टोअर करतोय. आता ह्यो गेल्या वर्षीचं दाखवते तुमका. माझे असे डबे 3 होत, एकावर एक ठेवचे, त्याच्यात मी ठेवतोय. हो बघा बघा जरा पण वाटाणो एकमेकात चिटाकलो नाही, मस्त असं स्टोअर झालेलो. कलर पण त्याचं चेंज झालो नाही. आजची ना खरंच सांगते, ही माका ना हई असलेली तुम्ही ट्रिक्स सांगल्यात. किचन मधले छोटे छोटे ट्रिक्स तर असतातच, पण ही ट्रिक्स ना आणि गृहिणींका व्हाई की त्या वर्षभर लॉकडाऊनच्या वेळेला ना वाटाणू भेटलो नाही आणू आणि स्टोअर करून पण भेटलो नाही. तरी पण मी लॉकडाऊन उघडला तेव्हा 5-6 किलो घेऊन इलंय, निवडून ठेवलेलं आहे. आणि ते आम्ही गावी गेलो म्हणून ते रवले ते सुद्धा दाखवलंय.
आणि अशी ही पद्धत असली ना म्हणजे तुमका उकडून घ्यायची गरज नाही, त्याका साखर लावायची, साखर टाकायची, उकडून एक बॉईल करायचे, मग ते सुकवायचे, ही झंझट नाही. असं वाटाणून ठेवा, बघा मस्त रवता. माझ्यासाठी एकच फायदा माझ्या ह्या डोक्यात समजता काय माहितीये, 80 रुपये 90 रुपये 100 रुपये किलोचे वाटाणे खाण्यापेक्षा असं वाटाणं असं खा. वाटाणं स्टोर करून ठेवा हा. आणि मस्त वर्षभर हिरव्या वाटाण्याची मजा घ्या. आणि बरोबर का तुमच्याकडे नाही? पण काय स्टोअर करूची पद्धत दुसरी असतात ती पण सांगा. माका हे 2 पद्धती माहिती आहेत. एक तर गरम पाण्यात घालायचा, थोडीशी चमचाभर साखर टाकायची, 2 ते जाऊ उकळी दे. येते, ती दुसरी पद्धत. म्हणजे अशी. आणि ही एक पद्धत, पण मी असं स्टोअर करते. माका ना तुमची हीच पद्धत आवडली. दुसरी शॉर्टकटच पद्धत- वया येता, हा. सगळा शॉर्टकट वया. ते उकळून बिकळून सुकत घालायची झंझट मारी नको. पण ह्यासो पण ठेवलास तर मस्त राहता. हा आणि मी बघितलेला आता खरंच हा. होता. आम्ही करून खातो म्हणून त्या म्हणता ही पद्धत मस्त वहिनींची. हा. नेहमी सारखे तुम्ही हसत रवा, खात रवा आणि होय नवनवीन रेसिपीसाठी परत किचन पाहत रवा आणि आमच्या बरोबर गप्पे मारीत रवा. आवडता आमका. धन्यवाद. धन्यवाद.